नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत रोटेशनल डायनॅमिक्स मधला सेकंड पार्ट. त्याच्यामध्ये रोटेशनल मोशनचा पार्ट आलेला आहे, जो आपण पूर्वीच्या 12th सायन्समध्ये रोटेशनल मोशन म्हणून एक थर्ड चॅप्टर यूज करत होतो. तसंच त्याला आता कंटिन्यू झालेला आहे रोटेशनल डायनॅमिक्समध्ये सेकंड पार्ट. बघूयात आपण त्याच्यातला टॉपिक मोमेंट ऑफ इनर्शिया. आता मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला माहीत आहेत. हा मोमेंट ऑफ इनर्शिया किंवा इनर्शिया माहीत आहे आपल्याला. जसं ट्रान्सलेशन मोशनमध्ये, लिनियर मोशनमध्ये काय करतो आपण, when the any mass of the body is directed from the one place to the another place, म्हणजे एका ठिकाणापासून तेव्हा जात असेल तर तेव्हा मास ऑफ द बॉडी इज मेजर इट्स इनर्शिया. मास ऑफ द बॉडी इज मेजर इट्स इनर्शिया. It is our common experience that a body at the rest cannot start the rotating about an axis on its own. This is the inertia offered by the body to rotational motion. And similarly in the rotational motion, the quantity that measure the inertia of the rotational motion, the quantity that measure the inertia of rotational motion of the body is called as the rotational inertia. काय म्हणतो आम्ही, पहा, लक्ष द्या. A quantity that measures the inertia of the rotational motion of the body is called as the rotational inertia, or it is called as the moment of inertia. It's called as the moment of inertia. आता बघूयात आपण मोमेंट ऑफ इनर्शिया थोडक्यात कशाला म्हणायचं. ही एक रिजिड बॉडी आहे अँड इट इज रोटेटिंग अबाउट अँड द ॲक्सिस, बरोबर आहेत. नंतर आपण त्याचा यूज करणार आहोत. पहिले मोमेंट ऑफ इनर्शियाची मॅथमॅटिकल डेफिनेशन कशा पद्धतीनं रिप्रेझेंट करता येईल हे आपण बघूयात. आता मोमेंट ऑफ इनर्शिया रिप्रेझेंट करतात आयने, बरोबर आहेत. जसं आपण सांगितलं इथे की स्टेटमेंट बघूयात. मोमेंट ऑफ इनर्शिया कशाला रिप्रेझेंट करतात. द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी रिजिड बॉडी अबाउट ॲन ॲक्सिस ऑफ रोटेशन इज डिफाइंड ॲज द सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ ईच पार्टिकल and the square of its perpendicular distance from the axis of rotation. या स्टेटमेंटवरून आपल्याला काय लक्षात येतं, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी रिजिड बॉडी, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी रिजिड बॉडी अबाउट ॲन ॲक्सिस ऑफ रोटेशन इज डिफाइंड ॲज द सम ऑफ प्रोडक्ट ऑफ मास ऑफ ईच पार्टिकल्स and the square of its perpendicular distance from the axis of rotation. म्हणजे त्याला थोडक्यात आपल्याला असं रिप्रेझेंट करता येते का बघा. मोमेंट ऑफ इनर्शिया कशाने रिप्रेझेंट करतात, आयने. आणि मोमेंट ऑफ इनर्शिया कशासाठी करत असतात, आता सांगितलं आपण, अ क्वांटिटी दॅट मेजर द इनर्शिया ऑफ रोटेशनल मोशन. म्हणजे रोटेशनल मोशनमध्ये इनर्शिया कशा पद्धतीचा असू शकतो, बरोबर आहे. तर हे काढण्यासाठी जी कन्सेप्ट आपण वापरत असतो त्याला म्हणतात मोमेंट ऑफ इनर्शिया. अ क्वांटिटी दॅट मेजर द इनर्शिया ऑफ रोटेशनल मोशन ऑफ द बॉडी इज कॉल्ड ॲज द मोमेंट ऑफ इनर्शिया. किंवा मॅथमॅटिकली जर आपण बघितलं तर बघा, द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी रिजिड बॉडी, मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी रिजिड बॉडी इज डिफाइंड ॲज, या इक्वलला आपण थोडंसं असं म्हणूयात, इज डिफाइंड ॲज द सम ऑफ, बघा, द सम ऑफ काय करतो आम्ही बघा, सम ऑफ प्रॉडक्ट ऑफ, बघा आता इथं सम घेतला मी, सम ऑफ प्रॉडक्ट कशाचा प्रॉडक्ट, मास ऑफ ईच पार्टिकल अँड द स्क्वेअर ऑफ परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द ॲक्सिस ऑफ रोटेशन. बघा काय सांगितलं आपण, द मोमेंट ऑफ इनर्शिया अबाउट द एनी ॲक्सिस इज डिफाइंड ॲज सम ऑफ प्रॉडक्ट ऑफ कशाचा प्रॉडक्ट, मास ऑफ ईच पार्टिकल, बघा, मास ऑफ each particle and the square of perpendicular distance from the axis of rotation, is called as the
moment of inertia of the rigid body is called as the moment of inertia of the rigid body. फ्रेंड्स, हीच डायग्राम आता आपण कन्सिडर करूयात आपण हीच डायग्राम, बरोबर आहेत. नाऊ प्रूफ आपण त्याचं घेणार. आता प्रूफमध्ये बघूयात. एनी रिजिड बॉडी, नाऊ कन्सिडर कॅपिटल एम, इट इज द टोटल मास ऑफ द एनी रिजिड बॉडी. टोटल मास ऑफ any rigid body and it is rotating about the axis with the constant angular velocity. आपण गृहीत धरूयात constant angular velocity omega. Now this total number of mass of the body is divided into the n number of particles. Smallest किती number of particles आहे त्याच्यामध्ये? n number of particles, consist of n number of particles. Now these n number of particles are divided into the masses. This m number of particle is divided into the n number of masses, having mass of each particle is m1, m2, m3 up to the mn. बघा मी काय सांगत आहोत, टोटल मास किती आहेत? कॅपिटल आहेत. हे डिवाइड कितीमध्ये झालं? n नंबर ऑफ पार्टिकल्समध्ये झालं. आणि म्हणून त्यांचं प्रत्येकी मास कशा प्रकारे राहील? m1, m2, m3, m1, m2, m3 up to the mn, and rotating about this axis passing through the rigid body. Now this axis of, now here what happens? n number of particles and they are situated from the axis. आता ॲक्सिस पासून काही अंतरावर आहे ते. मीन्स आपण कन्सिडर करूयात की पहिला जो पार्टिकल आहेत हा किती आहेत? r1 एवढ्या अंतरावर आहेत. हा दुसरा किती आहेत? r2 एवढ्या अंतरावर आहेत. तिसरा किती आहेत? r3. मीन्स द परपेंडिक्युलर डिस्टन्स. आणि हा शेवटचा कन्सिडर करूयात आपण. कन्सिडर केलं इथे आपण n नंबर ऑफ पार्टिकल्स आहेत. किती आहेत? n नंबर ऑफ पार्टिकल. आणि इथे आपण rn कन्सिडर करूयात. नाऊ दिस masses are divided at the different positions of this rigid body. या रिजिड बॉडीवर डिफरंट पोझिशनला ते बसलेले आहेत. आणि ते सुद्धा जर रिजिड बॉडी टोटल ही जर रिजिड बॉडी जर एखाद्या ॲक्सिसच्या भोवती जर फिरत असेल तर ऑब्वियसली याच्यामधला इच अँड एव्हरी वन पार्टिकल इज ऑल्सो रोटेटिंग अबाउट द ॲक्सिस. देअरफोर they are situated at the distances r1, r2, r3 up to the rn respectively. नाऊ फ्रेंड्स, आता आपल्याला काढायचं काय? मोमेंट ऑफ इनर्शिया काढायचं आहे. बघा आता पहिला पार्टिकल्स आहेत m1. पार्टिकल पहिला आहेत आणि त्याचं मास किती आहेत? m1. सेकंड पार्टिकल हॅव्हिंग मास m2. थर्ड पार्टिकल हॅव्हिंग द मास m3. अँड nth पार्टिकल घेतला आपण तर त्याचं मास किती आहेत? mn. मीन्स द टोटल. आता आपण जर इथे थोडक्यात विचार जर केला, द टोटल मास जर घेतला आपण इथे, टोटल मास इज इक्वल टू हे किती राहील? m1 प्लस m2 प्लस m3 अप टू द mn. म्हणजे सगळ्यांची जर बेरीज केली तर आपल्याला काय मिळतं? इथं टोटल मास मिळतं. आणि इथंच नाहीत, याचा अर्थ असा की इथे कुठेतरी आहेत असं नाहीत. एखादा पार्टिकल इथे सुद्धा राहू शकतो, बरोबर आहेत. एनी शेप, एनी साइज, एनी रिजिड बॉडी. This rigid body consists of n number of particles having the masses m1, m2, m3 up to the mn and situated at the distances r1, r2, r3 up to the rn respectively. आपल्याला काढायचं काय मित्रांनो? याच्यामधून मोमेंट ऑफ इनर्शियाचं आपल्याला एक्सप्रेशन काढायचं आहे. कारण का मोमेंट ऑफ इनर्शिया इट इज द व्हेरी युजफुल इन दिस चॅप्टर. म्हणजे आपल्याला मोमेंट ऑफ इनर्शिया अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मोमेंट ऑफ इनर्शिया काढल्याशिवाय आपण पुढच्या कन्सेप्टला या चॅप्टरमध्ये जाणार नाहीत. कारण मोमेंट ऑफ इनर्शिया रोटेशनल मोशनमध्ये त्याच्यातलं मास मेजर करत असतं, बरोबर आहेत. बघा आता आपण कन्सिडर करूया तिथे. नाऊ काय सांगितलं आपण? प्रॉडक्ट ऑफ मीन्स बघा आता इथे
Similarly, we have explained here moment of inertia. Now any rigid body about an any axis, आणि त्याला अशा पद्धतीने आपण सांगूयात मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ अकॉर्डिंग टू द डेफिनेशन म्हणू आपण त्याला अकॉर्डिंग टू द डेफिनेशन मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ एनी रिजिड बॉडी अबाउट द एनी ॲक्सिस. याला जर आपण अशा पद्धतीने जर रिप्रेझेंट केलं आत्ताच्याच डेफिनेशन सांगितली त्याप्रमाणे तर कसं रिप्रेझेंट करू त्याला m1 r1 स्क्वेअर प्लस m2 r2 स्क्वेअर up to the mn into the rn square, mn into the rn square, and this is nothing but it is the moment of inertia. आपण त्याला अशा प्रकारे म्हणू शकतो त्याला की मोमेंट ऑफ इनर्शिया. कारण मोमेंट ऑफ इनर्शिया काय डिफाईन केलेलं आहे आपण द सम ऑफ इट इज डिफाईन्ड ॲज the sum of product of mass of each particle and the square of its perpendicular distance from the axis of rotation. म्हणजे प्रत्येक पार्टिकलला आता इथून ॲक्सिस पासूनचं अंतर किती आहेत r1 एवढं आहेत, इथून किती आहेत r2 आहेत, इथून r3 अप टू द rn, आणि याचा जो ॲक्सिस पासूनचं जे अंतर आहे ते परपेंडिक्युलर असतं नेहमी. म्हणून इथंच काय घेतलं आपण मोमेंट ऑफ इनर्शिया इज डिफाईन्ड ॲज द सम ऑफ product of mass of the body and the square of its perpendicular distance from the axis of rotation. Therefore, from this expression we can say that the moment of inertia of the body will be अशा पद्धतीने राहू शकतं की इथे m1 m2 च्या फॉर्ममध्ये आपण रिप्रेझेंट केलेले आहेत. सिमिलरली वी कॅन से दॅट इन द समेशन फॉर्म फेअर i इज इक्वल टू द 1 टू द n नंबर ऑफ तिथे आपण रिप्रेझेंट करणार mi आर आय स्क्वेअर. अशा पद्धतीनं सुद्धा आपण मोमेंट ऑफ इनर्शिया रिप्रेझेंट करू शकतो. किंवा मोमेंट ऑफ इनर्शिया वी कॅन रिप्रेझेंट ॲट इंटिग्रेशन ओव्हर द आर स्क्वेअर डी एम. फेअर इथे आपण इंटिग्रेशन ऑफ डी एम मीन्स द टोटल मास. इंटिग्रेशन ऑफ डी एम मीन्स द टोटल मास ऑफ द बॉडी. And similarly we can represent that moment of inertia of the body m r and square. These are the different form of the moment of inertia of the body rotating about and the axis of rotation. Now from the above explanation it is clear that the moment of inertia of the body is depends upon the some factors. Number one factor it is the mass, shape and size of the body. बघा सगळ्यात महत्त्वाचं जे आहे इट डिपेंड्स, हे कशावर डिपेंड राहतं, डिपेंड्स ऑन द फॅक्टर नंबर वन कशावर, मास, शेप अँड साईज ऑफ द बॉडी. बरोबर आहेत. नंबर सेकंड द डिस्ट्रीब्युशन ऑफ मास इन द बॉडी अबाउट अन ॲक्सिस ऑफ रोटेशन. डिस्ट्रीब्युशन ऑफ मास ऑफ द बॉडी. डिस्ट्रीब्युशन कशाचं डिस्ट्रीब्युशन, डिस्ट्रीब्युशन ऑफ मास, and the third one is the positions and the orientation of axis of rotation. Position and orientation of रोटेशन अशा याच्यावर हा मोमेंट ऑफ इनर्शिया डिपेंड राहील. आणि या एक्सप्रेशनवरून आपल्याला असं सांगता येईल द SI युनिट अँड डायमेन्शन्स ऑफ द मोमेंट ऑफ इनर्शिया इज डिफाईन्ड ॲज, किंवा असं आपल्याला रिप्रेझेंट करता येईल एम म्हणजे के जी, एम इज मीन्स मास के जी, आणि आर मीन्स द डिस्टन्स, देअरफॉर के जी मीटर स्क्वेअर. आणि याला आपण रिप्रेझेंट करूयात के जी मीटर स्क्वेअर. आणि डायमेन्शन्समध्ये जर घेतलं आपण त्याला तर डायमेन्शनमध्ये कसं राहील LMTच्या फॉर्ममध्ये के जी मीन्स M1 आणि L2 आणि T0 अशा प्रकारे त्याच्यातलं डायमेन्शन्स राहील 2 in L 0 in M
1 in m अँड 0 in t. अशा प्रकारे याच्यातलं डायमेन्शन्स राहील. फ्रेंड्स, this moment of inertia, it is very useful for the determination of radius of gyration, parallel axis theorem, perpendicular axis theorem, and its applications. Also moment of linear momentum, angular momentum काढण्यासाठी सुद्धा या मोमेंट ऑफ इनर्शियाचा चांगल्या पद्धतीने वापर होतो.